ओम नमः शिवाय. हर हर महादेव. भगवान भोलेनाथांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. तर आज आपण बघणार आहोत शिवलीला अमृतमधील अध्याय पहिला. एकदा कमेंटमध्ये हर हर महादेव जरूर लिहा, जेणेकरून आपल्याला देखील भोलेनाथांचा आशीर्वाद नक्कीच प्राप्त होईल. शिवलीला अमृत अध्याय पहिला. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. श्री गुरुभ्यो नमः. श्री सांब सदा शिवाय नमः. ओम नमोजे शिवा अपरिमिता, आदि अनादि मायातीता, पूर्ण ब्रह्मानंद शाश्वता, हेरंबतता जगद्गुरु, ज्योतिर्मय स्वरूपा, पुराण पुरुषा, अनादि सिद्धा आनंद वन विलासा, माया चक्रचालका अविनाशा, अनंत वेशा जगतपते, जय जय विरूपाक्षा, पंचवदना कर्माध्यक्षा, शुद्ध चैतन्या विश्वंभरा, कर्ममोचक गहना, भक्तवल्लभ तू हिमनग सामात, भाललोचन नीलग्रीव उमानाथ, मस्तकी स्वर्धुनी विराजित, जाती सुमन हारवतची, पक्षीर्थ प्रिय त्रिपुरांतक, यक्षपती मित्र प्रतापाक, दक्षमक विध्वंसक, मृगांक निष्कलंक तव मस्तके, विशाळ भाळ कपूर गौर, काकोल भक्षक निज भक्त रक्षणा, विश्वासाक्षी भस्मलेपन, भयमोचन भवहार जो सर्गस्थित्यंत कारण, त्रिशूल पाणी, शार्दूल चर्मवसन, स्कंददात, सुहास्यवदन, माया विपिन दहन जो सच्चिदानंद निर्मळ, शिवशांत ज्ञानघन अचळ, जो भानुकोटी तेज अढळ, सर्व काळ व्यापक जो, सकल कली मलदहन, कल्मषमोचन, अनंत ब्रह्मांड नायक जगरक्षण, पद्मजतात मनरंजन, जनन मरणाश जो, कमलोद्भव कमलावर, दशशतमुख, दशशतकर, दशशत नेत्र, सुरभुसूर, अहोरात्र ध्याते जया, भवभवांतक भवानीवर, स्मशानवासी गिरा गोचर, जो स्वर्धून तीर विहार, विश्वेश्वर काशीराज तो, व्योमहरण व्यालभूषण, जो गजदमन अंधक मर्दन, ओंकार महाबलेश्वर आनंदघन, मदगर्भ भंजन, अज अजित अमित गर्भ निगमागमन तू, जो दिगंबर अवयवरहित, उज्जयिनी महाकाळ, कालातीत स्मरणे कृतांत भयनाशी, दुरित कानन विश्वानर, जो निजजन चित्ते चकोर चंद्र, वेणुपवर महात्पहर, कृष्णेश्वर सनातन जो उमा हृदय पंजकीर, जो निजजन हृदयाब्ज भ्रमर, तो सोमनाथ शशिशेखर, सौराष्ट्र देश विहारी जो, कैरवलोचरण करुणा समुद्र, रुद्राक्षभूषण रुद्रावतार, भीमभयानक भीमाशंकर, तपापार नाही ज्याच्या, नागदमन नागभूषण, नागेंद्र कुंडल, नागचर्म परिधान, ज्योतिर्लिंग नागनाथ, नागरक्षण, नागान जनक जो, रुद्रदिश तृजुन कवरदायक, बाणवल्लभ पंचबाणांतक, भौरोगवैद्य त्रिपुरहारक, वैजनाथ अत्यद्भुत जो, त्रिनयन त्रिगुणातीत, त्रिताप शमन, त्रिभेद भेदरहित, त्र्यंबकराज, त्रिदोषानल शांत, करुणाकर बलाहक जो, कामसिंधूर विदार, कंकटीरव, जगदानंद कंद, कृपानर्व, हिमनगवासी हेमवतीधव, हिमकेदार अभिनव जो, पंचमुकुट माया मलहरण, निशिदिन गाती, आमनाय गुण नाही जया आदिमध्य अवसान, मल्लिकार्जुन श्रशैलवास, जो शक्ररिजन कांत, प्रिय कर भुजा संतापहरण, जोडुनी कर, जेथे तिष्ठित होरात्र रामेश्वर जगद्गुरु, एसिया शिवा सर्वोत्तमा, अज अजित ब्रह्मानंद धामा, तुझा वर्णावया महिमा, निगमागमा अतर्क्य, ब्रह्मानंद म्हणे श्रीधर, तव गुणानव अगाध थोर, तेथे बुद्धिचित्त तर्क पोहणार, न पावती पारतता, कनकाद्री सहित मेदिनीचे वजन, करावया ताजवा आणू कोठून, व्योम सांठवे संपूर्ण, ऐसे सांठवन कोठून आणू, मेदिनी वसनाचे जळ आणि सिकता, कोणत्या मार्पे मोजू आता, प्रकाशवया आदित्या, दीपसरिता केवी होय, धरित्रीचे करुणी पत्र, कुधर कज्जल जलधी मशीपात्र, सुरद्रुम लेखनी विचित्र, करुणी लिहित कंजकन्या, तेही तेथे राहिली तटस्थ, तरी आता केवी करू ग्रंथ, जरी तू मनी धरीसी यथार्थ, तरी काय ऐकन होय, द्वितीयेचा किशोर इंदू, त्यासी जन्नदशी वाहती दीनबंधू, तेसे तुझे गुण करुणा सिंधू, वर्णितसे अल्पमती, सत्यवती हृदय रत्न मराळ, भेदित गेला तव गुण निराळ, अंत न कळेची समूळ, तोही तटस्थ राहिला, तेथे मी मंदमती किंकर, केवी क्रमू शके महिमांबर, पर आत्मा सार्थक करावया साचार, तव कुर्णान विमी न झालो, ऐसे शब्द एकता साचार, तोषला दाक्षायणीवर म्हणे शिवलीला अमृत ग्रंथ परिकर, आरंभी रस भरीन मी,
जैसा धरुणी शिशूचा हात अक्षरे लिहिवी पंडित, तैसे तव मुखे मम गुण समस्त, सुरस अत्यंत बोलवी नम. श्रुती भावे सावध चित्त, स्कंद पुराणी बोलिला श्री शुकतात, अगाध शिवलीला अमृत ग्रंथ, ब्रह्मोत्तर खंडजे नैमिषारण्ये शौनकादिक, सुमती सुता प्रति प्रश्न करीत. तू चिदाकाशींचा रोहिणीपती करी तृप्त श्रावण चकरा. तुवा बहुत पुराणे सुरस, श्री विष्णू लीला वर्णिल्या विशेष, अगाध महिमा आसपास दशावतार वर्णिले. भारत रामायण भागवत एकता श्रवण झाले तृप्त, परी शिवलीला अमृत अद्भुत, श्रवणद्वारे प्राशन करू. यावरी वेदव्यास सुत, म्हणे एका आता देऊनी चित्त, शिवचरित्र परमाद्भुत, श्रवणे पातक पर्वत जळती, आयु आरोग्य ऐश्वर्य अपार, संतती संपत्ती ज्ञान विचार, श्रवण मात्रे देणार श्री शंकर निजांगे. सकळ तीर्थव्रतांचे फळ, महामखांचे श्रेय केवळ, देणार शिवचरित्र निर्मळ, श्रवणे कलिमल नाते. सकल यज्ञा माझी जप यज्ञ थोर, म्हणाल जपावा कोणता मंत्र, तरी मंत्र राज शिव षडक्षर, बीजसहित जपावा. दुजा मंत्र शिव पंचाक्षर, दोहींचे फळ एकची साचार. उतरती संसार नवपार, ब्रह्मादी सुर ऋषी हाची जपती, दरिद्र दुःख भय शोक, काम क्रोध द्वंद्व पातक, इतुक्यांसही संहारक, शिवतारक मंत्र जो. तुष्टी पुष्टी धृत कारण, मुनी निर्जनासी हाची कल्याण, करता मंत्र राज संपूर्ण, अगाध महिमा न वर्वे. नवग्रहांत वासरमणी थोर, तैसा मंत्रांत शिव पंचाक्षर, कमरोद्भव कमलावर, अहोरात्र हाची जपती. शास्त्रा माझी वेदांत, तीर्था माझी प्रयागद्भूत, महास्मशान क्षेत्रांत, मंत्र राज तैसा हा. शास्त्रा माझी पाशुपत, देवा माझी कैलासनाथ, कनकादे जैसा पर्वतांत, मंत्र पंचाक्षरी तेवे हा. केवळ परमतत्व चिन्मात्र, परब्रह्म हेची तारक मंत्र, तीर्थव्रतांचे संभार ओवाळून टाकावे. हा मंत्र आत्मप्राप्ताची खाणी, कैवल्य मार्गीचा प्रकाश तरणी, अविद्या कानन दाहक, ब्रह्माग्नी नकादिक ज्ञानी हाची जपती. श्री शूद्र आदी करुणी हाची जप मुख्य चहुवर्णी, गृहस्थ ब्रह्मचारी आदी करुणी दिवस रजनी जपावा. जागृती स्वप्नी येता जाता, उभे असता निद्रा करिता, कार्या जाता बोलता भांडता, सर्वदाही जपावा. शिवमंत्र ध्वनी पंचानन, करणे आकर्णिता दोषावारण, उभेची सांडती प्राण, न लागता क्षण भस्म होते. न्यास मातृका विधी आसन, न लागे जपावा प्रीती करुणे. शिव शिव उच्चारिता पूर्ण, शंकर येऊन पुढे उभा. अखंड जपती जे हा मंत्र, त्यांचे निजांगे रक्षी त्रिनेत्र. आपल्या अंगाची सावली करी पंचचक्र, अहोरात्र रक्षितया. मंत्र जपका लागोनी, शिव म्हणे मी तुमचा ऋणी. परी तो मंत्र गुरुमुखे करुणी, घेईचे आधी विधीने. गुरु करावा मुख्य वर्ण, भक्ती वैराग्य दिव्य ज्ञान. सर्वज्ञ उदार दयाळू पूर्ण, या चिन्हे करून मंडित जो. मितभाषणे शांतदांत, अंगी अमानित्व अंधभित्व, अहिंसक अतिविरिक्त, तोची गुरु करावा. वर्णांना ब्राह्मणो गुरु, ही वेदवचने निर्धारू. हा त्यापासून मंत्रोच्चारू, करुणी घ्यावा प्रीतीने. जरी आपणासी ठाऊक मंत्र, तरी गुरुमुखे घ्यावा निर्धार. उगाची जपे तो अविचार, तरी निष्फळ जाणीजे. काम क्रोध मदयुक्त, जे का प्राणी गुरुविरहित, त्यांनी ज्ञान कथिले बहुत, परी त्यांचे मुख न पहावे. वेदशास्त्र शोधून जरी झाले अपरोक्ष ज्ञान, करी संतांशी चर्चा पूर्ण, तरी गुरुविन तरेना. एक म्हणती स्वप्नी आम्हाते, मंत्र सांगितला भगवंते, आदरे सांगे लोकांते, परी तो गुरुवन तरेना. प्रत्यक्ष येऊन या देव सांगितला जरी, गुह्य भाव तरी तो न तरी स्वयमेव. गुरुसी शरण न रिघता, मौजी बंधनाविन, गायत्री मंत्र जपे तो भ्रष्ट अपवित्र. वराविन भराडी समग्र, काय व्यर्थ मिळवणे. तो वाचक झाला बहुवस, परी त्याचे न चुकती गर्भवास. म्हणून संप्रदाययुक्त गुरुस शरण जावे निर्धारे. जरी गुरु केला भलता एक, परिपूर्व संप्रदाय नसे ठाऊक. जैसे गर्भांधासी संयम, वर्ण व्यक्त स्वरूप न कळेचे. असो त्या मंत्रांचे पुरच्चरण, उत्तम क्षेत्री करावे पूर्ण. काशी गुरुक्षेत्र, नैमिषारण्य गोकर्ण क्षेत्र आदी करुणी, शिव विष्णू क्षेत्र सुगम, पवित्र स्थळी जपावा सप्रेम. तरी याची विषयी पुरातन उत्तम, कथा सांगेन ते एका. श्रवणी पठणी निज ध्यास, आदरे धरावा दिवसेंदिवस. अनुमोदन देता कथेस, सर्व पापास क्षय होय. श्रवण मनन निज ध्यास, धरिता साक्षात्कार होई सरस. ब्रह्माग्न मार्ग घ्न तामस, पावन सर्व होते. तरी मथुरा नाम नगर, यादवंशी परम पवित्र. दारशाह नामे राजेंद्र, अति उदार सुलक्षणी.
सर्व राजे देती कारभार, कर जोडोनी नमिती वारंवार. त्यांच्या मुकुटरत्न किरणी साचार, प्रपंदे ज्यांची उजळली. मुकुट घर्षणे करुणी, किरणे पडली दिसती चरणी. जेने सत्तावसन पसरून, पाला निळी कुंभिनी हे. उभारीला यशोध्वज, जेवी शरत्काळीचा द्विजराज. सकल प्रजा आणि द्विज, चिंतिती कल्याण जयाचे. जैसा शुद्ध द्वितीयेचा हिमांश, देवी ऐश्वर्य चढे विशेष. जो दुर्बुद्धी दासी स्पर्श न करी कालत्रयी. सद्बुद्धीत धर्मपत्नी सीरत, स्वरूपाशी तळीजे रमानाथ. दानशस्त्रे समस्त, याचकांचे दारिद्र्य निवटिले. भ्रुभुंजा वारी, जा मदग्न समरांगणी जेवी. प्रळय अग्न, ठाण न चळे रणीहून. कुठार घाये भुरुह जैसा, चतुर्दश विद्या 64 कळा. आकळी जेवी करतळीचा आवळा, जेने दान मेघे निवटिला. दारिद्र्य धुरोळा याचकांचा, बोलणे अति मधुर. मेघ गजे जेवी गंभीर, प्रजाजनांचे चित्त मयूर. नृत्य करीती स्वानंदे, ज्याचा सीमा सिंधू देखोनी अद्भुत. जलसिंधू होय वैवित, निश्चळ अंबारीचा ध्रुव सत्य. वचतेवी न चळेची, त्याची कांता रूपवती सती. काशी राजकुमारी नाम कलावती, जिचे स्वरूप वर्णी सरस्वती. विश्वदने करुणिया, जे लावण्य सागरीची लहरी. खंजनाक्षी बिंबाधरी, मृदुभाषिणी पिकस्वरी. हंसगमना हरिमध्या, शशिवदना भुजंगवेणी. अलंकारा शोभा, जिची तनु आणि. दशन झळकती जेवी, हिरे खाणे बोलता सदनी प्रकाश पडे. सकल कला निपुण, या लागी कलावती नाम. जे सौंदर्य वैरागरींचे रत्न, जे निधान चातुर्य भूमींचे. अंगीचा सुवासन माये सदनांत, जिचे मुखाब्ज देखता नृपनाथ. नेत्र मिलिंद रुंजी घालीत, धनी पाहता न पुरेची. नूतन आणली परनून, मनसी जे आकर्षिले. रायांचे मन बोलावू पाठविले प्रीती करून. परी ते न एची प्रथिता, स्वरूप शृंगार जाळले पसरून. आकर्षिला नुपुमान समीन, या लागी दर्शा राजा उठून. आपणाची गेला तिजपाशी, म्हणे शृंगारवल्ली शुभांगी. मम तनुवृक्षासी आलिंगे, उत्तम पुत्र फळ प्रसवसी जगे. अत्यानंदे सर्वान देखता, तव ते शृंगार सर्व मराळी बोले. सुहास्य वदना वेल्लाळी, म्हणे म्या उपासीला. शशीमौळी सर्व काळ व्रतस्थ असे. जे स्त्री रोगिष्ट अत्यंत, गर्भिणी किंवा ऋतुस्नात. अभुक्त अथवा व्रतस्थ, वृद्ध अशक्त न भोगावे. स्त्री पुरुषे हर्षयुक्त, असावी तरुण रूपवंत. अष्टभुगे करुणेयुक्त, चिंताग्रस्त नसावे. पर्वकाळ व्रतदिन निरसून, उत्तम काळी षडस अन्न भक्षून. मग ललना भोगावी प्रीती करूनही. राजलक्षण सत्य हे, रावकाम मध्ये मत प्रचंड. राती भरे पसरून दोदंड, अलिंगना देता बळी प्रचंड. शरीर त्याचे पोळले, लोहार गला तप्त अत्यंत. तैसी कलावतीची तनु पोळत, रूप वेगळा होऊन पुसत. केसा वृत्तांत सांगा. शृंगार सदना विलासिनी मम, हृदयानंद वर्धिनी. सकळ संशय टाकूनी, मुळी हुनी गोष्टी सांगा. म्हणे हे राजचक्र मुकुटावतस, क्रोधे भरू नेदी मानस. माझा गुरु स्वामी दुर्वास, अनुसयात्मज महाराज. त्या गुरुने परमपवित्र मज धिदला शिवपंचाक्षरी मंत्र. तो जपता अहोरात्र, परमपावन पुनितमी. ममांग शीतळ अत्यंत, तव कलेवर पाप संयुक्त. अगम्य गमन केले विचाररहित, अभक्ष तितुके भक्षिले. मज श्री गुरुदये करून. राजेंद्रा आहे त्रिकाळ ज्ञान, तुझ जप तप शिवार्चन. घडले नाही सर्वता, घडले नाही गुरुसेवन. पुढे राज्यांती नरक दारुण. एकता राव अनुतापे करून, सद्गदित झाला. म्हणे कलावती गुणगंभीरे, तो शिवमंत्र मज देई आदरे. ज्याचेने जपे सर्वत्र, महत्पापे भस्म होते. ती म्हणे हे भृभुजेंद्र, मज सांगवया नाही अधिकार. मी वल्लभा तू प्राणेश्वर, गुरु निर्धार तू माझा. तरी यादव कुळी गुरु वसिष्ठ, गर्गमुनी महाराज श्रेष्ठ. जो ज्ञानिया माझी दिव्य मुकुट, विद्या वरिष्ठ तयाची. जेसे वरिष्ठ वामदेव ज्ञानी, तेसाच महाराज गर्गमुनी. त्यासी नृपश्रेष्ठा शरण जाऊने, शिवदीक्षा घेईजे. मग कलावती सहित भूपाळ, गर्गाश्रमी पातला तत्काळ. साष्टांग नमुनी करकमळ, जोडूनी उभा टाकला. अष्टभावे दाटूनी हृदय, म्हणे शिवदीक्षा मज देई. म्हणून उडते लागे पायी, मिती नाही भावता. यावरी तो गर्गमुनी कृतांत भगिनी तीरा. येऊनी पुण्यवृक्षातळी बैसोनी, स्नान करवी यमुनेचे. उभयंतांनी करुणी स्नान, यथा सांग केले शिवपूजन. यावरी दिव्यरत्ने आणून, अभिषेक केला गुरुसी. दिव्याभरणे दिव्य वस्त्रे, गुरुपूजीला रूपे आदरे. गुरु दक्षिणेसी भांडारे, दार्शहराये समर्पिले.
तनु मन धनेसी उदार, गर्गचरणी लागेन रूपवर, असोनी गुरुसी वंचिते, जे पामर ते दारुण निरय भोगिते. श्री गुरूंचे घरी आपदा, आपणा भोगी सर्व संपदा. केचे ज्ञान त्या मतिमंदा, गुरु ब्रह्मानंदा न भजेजो. एक म्हणती तनु मन धन, नाशिवंत गुरुसी काय अर्पुन. परम चांडाळ त्यांचे षटज्ञान, कदा वदन न पाहावे. धिक विद्या धिक ज्ञान, धिक वैराग्य साधन, चतुर्वेद शास्त्र आला पढून धिक पठन तयांचे. जेसा खर पृष्ठईवरी चंदन, षडश्री द्रवी व्यर्थ फिरून. जेवी मापे तंदूल मोजून, इकडून तिकडे तिकडे टाकीते. गहाना इक्षुरस गाळी, इतर सेविती रसन व्हाळी. की पात्रांत शर्करा साठविली, परी गोड न कळे तया. असो ते अभाविक खळ, तेसा नव्हे तो. दारशाहन उपाळ षोडोपचारे, निर्मळ पूजन केले गुरूंचे. उभा टाकला कर जोडून, मग तो गर्गे हृदयी धरून. मस्तकी हस्त ठेवून शिव षडाक्षर मंत्र सांगे. हृदया आकाश भुवनी उगवला निज बोध तरणी. अज्ञानतम तेच क्षणी, निरसोनी नवल जाहले. अद्भुत मंत्रांचे महिमान, रायाची या शरीरामधून. कोट्यावधी काक निघून, पळते झाले ते धवा. किती एकाचे पक्ष जळाले, चरफडीतची बाहेर आले. अवघेची भस्म होऊन गेले, संख्या नाही तयाते. जेसा किंचित पडता कृशान, दग्ध होय कंटकवन. तेसे काक गेले जळून, देखुनी राव नवल करी. गुरुसी नमून पुसेन रूप, काककेचे निघाले अमुप. माझे झाले दिव्य रूप, निर्जराहुनी आगळ. गुरु म्हणे एक साक्षेपै, अनंत जन्मीची महापापे. बाहेर निघाली काकारूपे, शिवमंत्रा प्रतापे भस्म झाले. निष्पाप झाला नृपवर, गुरुस्तवन करी वारंवार. धन्य पंचाक्षरी मंत्र, तू धन्य गुरु पंचाक्षरी. पंचभूतांची झाडणी करून, सावध केले मज लागून. चारी देह निरसून केले पावन गुरुराया. 25 तत्वांचा मेळ, त्यात सापडलो बहुत काळ. क्रोध महिषासुर सबळ, काम वेताळ धुसधुसी. आशा मनशा तृष्णा कल्पना, भ्रांती भुली इच्छा वासना. या जाखिनी यक्षिणी नाना, विटंबित मज होत्या. ऐसा हा अवघा माया मेळ, तुवा निरसला तात्काळ. धन्य पंचाक्षरी मंत्र निर्मळ, गुरु दयाळू धन्य तू. सहस्रजन्मपर्यंत मज ज्ञान, झाले समस्त पापे जळाली असंख्यात. काकरूपे देखिले म्या, सुवर्णस्थेय अभक्ष भक्षक सुरापान. गुरुतकल्प वरदारागमन, गुरुनिंदक ऐसी नाना महत्पापे. गोहत्या ब्रह्महत्या धर्मलोपक, श्रीहत्या गुरुहत्या ब्रह्मछळक परनिंदा. पशुहिंसक वृत्तिहारक, अगम्य श्रीगमन. मित्रद्रोही गुरुद्रोही, विश्वद्रोही वेदद्रोही. प्रसादभेद लिंगभेद पाही. पंक्तिभेद हरिहरभेद, ज्ञानचोर पुस्तकचोर. पक्षीघातक पाखंडमती, मिथ्यावादक भेदबुद्धी, भ्रष्टमार्ग स्थापक. श्रीलंपट दुराचारी, कृतज्ञ परद्रव्य पहारक. कर्मभ्रष्ट तीर्थमहिमा उच्छेदक. बकध्यानी गुरुछळक, मातृहतक पितृहत्या. दुर्बल घातुक कर्ममार्गघ्न, दीनहत्यारी पाहती पैशून्य. तोणदाहक पीडिती सज्जन, गोत्रवध भगिनीवध. कन्याविक्रय गोविक्रय, हयविक्रय रसविक्रय. ग्रामदाहक आत्महत्या पाहे. भ्रूणहत्या महापापे, ही महापापे सांगितली क्षुद्र पापे नाही गणले. इतके काकरूपे निघाले, भस्म झाले प्रत्यक्ष. काही गाठी पुण्य होते परम, म्हणून नरदेह पावलो उत्तम. गुरुप्रतापे तरलो निसीम, काय महिमा बोलू आता. गुरुस्तवन करुणी अपार, ग्रामासी आला दाशाहन उपवर. सवे कलावती परमचतुर, केला उद्धार रायाचा. जपता शिव मंत्र निर्मळ, राज्य वर्धमान झाले सकळ. अवर्षण दोष दुष्काळ, देशांतून पळाले. वैधव्य आणि रोगमृत्य, नाहीच कोठे देशांत. अलिंगिता कलावतीसी नृपनाथ, शशी ऐसे शीतल वाटे. शिवभजनी लाविले सकळ जन, घरोघरी होत शिवकीर्तन. रुद्राभिषेक शिवपूजन, ब्राह्मण भोजन यथाविधी. दाशाह रायाचे आख्यान, जे लिहिते एकती करीती पठन. प्रीती करुणी ग्रंथरक्षण, अनुमोदन देतीजे. सुफळ त्यांचा संसार, त्यांसी निजांगे रक्षी श्रीशंकर. धन्य धन्य तेची नर, शिवमहिमा वर्णितीचे. पुढे कथा सुरज सार, अमृ आता हुनी रसिक फार. एकोत पंडित चतुर, गुरुभक्त प्रेमळ ज्ञानीचे. पूर्ण ब्रह्मानंद शूळपाणी, श्रीधर मुख. निमित्त करुणी तोची बोलवित विचारुणी. पहावे मनी निर्धारे. श्रीधरवद पांडुरंग, तेने शिरी धरिले शिवलिंग. पूर्ण ब्रह्मानंद अभंग, नभे विरंग कालत्रय. शिवलीलामृत ग्रंथ प्रचंड, स्कंद पुराण ब्रह्मोत्तर खंड. परिसोत सज्जन अखंड, प्रथमोध्याय गौडा. इति श्री प्रथमोध्याय समाप्त. श्री सांब सदा शिव अर्पणमस्तु. तुम्हाला जर ही कथा आवडली असेल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंटमध्ये हर हर महादेव जरूर लिहा. धन्यवाद.